नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. बाळ जेव्हा 6 महिन्याचं होतं तेव्हा बाळाचे आई बाबा घरातील सर्व मंडळींची लगबग सुरू होते. ती आता बाळाच्या आहाराची सुरुवात करण्यासाठी. बाळाच्या सर्वांगीण विकासासाठी त्याला पूरक आहार खूप गरजेचा असतो, हे तर आपण जाणतोच आहोत. बाळाचा शारीरिक विकास, बौद्धिक विकास, प्रतिकारशक्ती उत्तम, शरीरयष्टी या सगळ्या गोष्टींमध्ये बाळाला जो आहार मिळतो त्याचा खूप मोठा परिणाम दिसतो. मग बाळाच्या पालकांच्या मनात बाळाला काय खाऊ घालावं, किती, कसं, बाळाला ते जेवण पचेल का, आवडेल का आणि अशा अनेक गोष्टींबाबत प्रश्न पडू लागतात. आज आपण या सगळ्या प्रश्नांसाठी समाधानकारक अशी उत्तरे पाहणार आहोत. सुजान संगोपन या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सर्व उपयुक्त व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आजच्या भागात आपण पाहूया, बाळाला अन्नप्राशन कधी चालू करावे. बाळ आता अन्न खाण्यासाठी तयार आहे का? बाळाचं पहिलं जेवण कशा प्रकारचं असावं? बाळाला पहिलं अन्न म्हणून आपण काय देऊ शकतो? बाळाला एका वेळी किती भरवावे आणि किती वेळा भरवावे? बाळाला नवनवीन पदार्थ कसे चालू करावे? बाळासाठी पाणी, बाळाची अन्नज अवस्था चालू केल्यापासून काय काय बदल होतात? बाळाच्या आहारात कसा कसा बदल करावा? बाळाच्या आहारात काय समाविष्ट असावे? आहार चालू केल्यानंतर कोणत्या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवाव्या? हे सगळे प्रश्न आज आपण पाहूया. बाळाला अन्नप्राशन कधीपासून चालू करावे? साधारणपणे बाळ जेव्हा 6 महिने पूर्ण करेल तेव्हा बाळाला अन्न चालू करणे खूप सोयीस्कर ठरते. परंतु 6 महिन्याचे थोडे दिवस अगोदरच जर बाळाचे जे आवश्यक वजन असते ते पूर्ण झाले तर आपण त्यावेळी देखील बाळासाठी आहार चालू करू शकतो. बाळाची आता हालचाल खूप वाढलेली असते, खेळण्याचा आवक पण वाढलेला असतो. त्यामुळे फक्त आईच्या दुधाऐवजी जर त्याला पूरक आहार मिळाला तर बाळाचा विकास खूप उत्तम प्रकारे होतो. बाळ आता अन्न खाण्यासाठी तयार आहे का? बाळाच्या समोर बसून जर कोणी व्यक्ती काही खात असेल तर बाळ त्या व्यक्तीकडे पाहते का? चावल्याप्रमाणे तोंडाची हालचाल करते का? हातातील खाण्याचा पदार्थ घेण्याचा प्रयत्न करते का? तसेच जिभण्यात चाटते का? बाळाच्या तोंडाजवळ जर चमचा किंवा काही पदार्थ नेला तर बाळ उत्स्फूर्तपणे आ करते का? एखादा पदार्थ खाण्याची इच्छा दाखवते का? हे सगळं जर हो असेल तर तुमचं बाळ आता आहार चालू करण्यासाठी तयार आहे. बाळाचं पहिलं जेवण कशा प्रकारचं असावं? जन्मापासून बाळाचा मुख्य आहार म्हणजे आईचं दूध असतं. दूध हे खूप पातळ आणि थोडंसं गोड असतं. त्यामुळे बाळाचं पहिलं अन्न हे याच पद्धतीचं असावं, जे थोडंसं गोड आणि पातळ. बाळाची पचनशक्ती आणखीन परिपूर्ण नसते, तसेच चावून खाता येतील असे दात देखील नसतात. त्यामुळे बाळाला जे अन्न द्यायचे आहे ते सहज पचेल असे हलके पदार्थ असावे. तसेच बाळाचे सुरुवातीचे जेवण हे सहज गिळता येतील असे पातळ पदार्थ असावे. बाळाला पहिलं अन्न म्हणून काय देऊ शकतो? लहान मुलांच्या आहारात सुरुवातीला मीठ आणि साखर शक्यतो मिसळू नये. पदार्थाला गोडवा येण्यासाठी त्यात एखाद्या फळाचा रस मिसळवा, म्हणजे नैसर्गिकरित्या तो पदार्थ गोड बनेल. मुलांना सुरुवातीला डाळ भाताचं पाणी आवडेलच असे नाही. जर बाळाला ते आवडलं नाही तर भाताचं पेज आणि एखाद्या फळाचा रस एकत्र करून आपण त्याला देऊ शकतो. डाळीचं पाणी, भाताचं पेज, सफरचंद किसून त्याचा वेगळा केलेला रस, पपईचा रस, टरबूज रस, गोड द्राक्षाचा रस, भाजीचे पातळ सूप असे पाण्याच्या स्वरूपातील पदार्थ बाळाला सुरुवातीला चालू करू शकतो. बाळाला एकेवेळी किती भरवावे आणि किती वेळा भरवावे? प्रत्येक बाळाची भूक ही वेगळी असते. त्यामुळे अमुक बाळ एवढं खातं म्हणून माझ्या बाळाने पण त्याच प्रमाणात खाल्लं पाहिजे अट्टहास करू नका. सुरुवातीला मुले 3 ते 4 चमचे एवढंच खाऊ शकतात. मुलांना पोट भरलेलं समजतं, त्यामुळे मुलांनी खायला नकार दिला की ते लगेच बस करा. मुलांना खाऊ घालताना जबरदस्ती खाऊ घालू नका, अन्यथा बाळाचा या सगळ्या प्रक्रियेतील इंटरेस्ट जाऊ शकतो आणि हा बाळाच्या चिडचिडीचा विषय होऊ शकतो. तसेच बाळाला भुकेपेक्षा जास्त खाऊ घालण्याने बाळाला अतिप्रमाणात म्हणजे ओव्हर इटिंगची सवय लागते.
त्यामुळे बाळाला अपचन, पुढे चालून लठ्ठपणा असे आजार जडू शकतात. बाळाला सुरुवातीला अन्न चालू करताना फक्त एक वेळेच्या आणि शक्यतो सकाळच्या जेवणाची सुरुवात करा. जसे जसे बाळ या जेवणाच्या सवयी आत्मसात करेल तसे 15 ते 20 दिवसाच्या फरकातून दिवसातून 3 वेळा पूर्ण जेवण आणि 2 वेळा थोडासा नाश्ता अशी सवय लावा. बाळाला नवीन नवीन पदार्थ कसे चालू करावे? बाळाला आहार चालू केल्यानंतर खाल्लेले अन्न व्यवस्थित पचत आहे ना याकडे लक्ष द्या. म्हणजे आहार चालू केल्यापासून बाळाला अपचन, गॅस, जुलाब, पोट नीट साफ होत आहे ना या गोष्टींवर अवश्य लक्ष द्या. असं काही त्रास वाटला तर बाळाला तो पदार्थ व्यवस्थित पचत नाही असे समजावे. मग तो पदार्थ खाऊ घालणे काही काळासाठी बंद करा. बाळाला नवीन पदार्थ देताना 4-5 दिवसांच्या फरकाने द्यावे, म्हणजे त्याला चव बदल होईल आणि आपल्याला देखील तो पदार्थ नीट पचतो आहे की नाही हे समजेल. अशा पद्धतीत बाळाला 2 ते 3 महिन्यात सगळ्या चवीचे अन्नपदार्थ ओळख करून द्यावी. गोड, आंबट, तुरट आणि अगदी कमी प्रमाणात तिखट. मुलांना शक्यतो 1.5 वर्ष होईपर्यंत तिखट अगदी चवीपुरतं द्यावं, अन्यथा पचनाला त्रास होऊ शकतो. बाळाला या काळात बालगुटी नक्की द्यावी. मुलाच्या शारीरिक बौद्धिक विकासासाठी, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी बालगुटी खूप उपयुक्त ठरते. बाळाला सुवर्णजल आणि सुवर्ण उगाळा देखील नक्की द्या. बाळाच्या मेंदूच्या उत्तम पोषणासाठी तसेच उत्तम शरीरयष्टीसाठी याचा खूप फायदा होतो. बाळासाठी पाणी. बाळाला अन्न चालू करण्यासोबत पाणी देखील चालू करावे. खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचण्यासाठी तसेच शरीर संतुलनासाठी पाणी खूप महत्त्वाचं असतं. बाळाला पाणी देताना ते व्यवस्थित जंतुनाशित केलेलं आणि उकळलेलं असावं. पाणी अन्न व्यवस्थित पचण्यासाठी आणि त्याचे गुणधर्म आणखीन वाढवण्यासाठी पाणी उकळताना त्यात सोने, चांदी, बडीशेप, ओवा, वावडिंग असे पदार्थ टाका. असे बहुगुणी सुवर्णजल मुलांसाठी खूप फायदेशीर ठरतं. सुवर्णजल, सुवर्ण उगाळा, बालगुटी कसे तयार करावे याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. याचे व्हिडिओ या चॅनलवर आहेत. बाळाची अन्नज अवस्था चालू केल्यापासून बाळामध्ये काय काय बदल होतात? बाळाच्या वजन वाढीमध्ये चांगला बदल होतो. बाळाचे वजन योग्य प्रमाणात वाढते. बाळाची ऊर्जा जास्त वेळापर्यंत टिकून राहते. भूकही लवकर भागते. आईच्या दुधासोबत पोषक आहाराची जोड मिळाल्याने बाळाची रोगप्रतिकार शक्ती, बौद्धिक क्षमता, सुदृढ शरीरयष्टी यात कमालीचा फरक पडतो. बाळ हळूहळू परावलंबी पासून स्वावलंबी होऊ लागतो. बाळाच्या आहारात कसा बदल करावा? बाळाला सुरुवातीला आहार चालू करताना आपण अगदी पाण्यासारखे पातळ पदार्थ देतो. ते हळूहळू खिरीसारखे आणि नंतर थोडे रबरबीत म्हणजे पातळ शिरा, उपमा अशा पद्धतीत द्यावे. 9 ते 10 महिन्यांच्या बाळाची पचनशक्ती आता चांगली विकसित झालेली असते. या काळात बाळाला आपण मऊ वरण भात, खिचडी, इडली, डोसा, चिला असे पदार्थ देऊ शकतो. 1 वर्षाच्या बाळाला आता ताटातील पदार्थ उचलून खाता येतात. त्यामुळे आता बाळाला हळूहळू फळाच्या फोडी, उकडलेल्या भाज्या उदाहरणार्थ बटाटा, गाजर, वाटाणा, पोळी, इडली, डोसा, भाकरीचे तुकडे करून मुलांना आपण स्वतः खायला देऊ शकता. बाळाला आहारात काय काय पदार्थ देता येतील याच्या पाककृती आपण या चॅनलवर पाहू शकता. त्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ आलेले सर्वात आधी पाहण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच या चॅनलचे सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला देखील विसरू नका. बाळाच्या आहारात काय समाविष्ट असावे? आहारात सर्व प्रकारचे विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट, फायबर, फॅट असे सर्व घटक समाविष्ट असावे. बाळाच्या आहारात भरपूर हिरव्या भाज्या आणि फळभाज्यांचा समाविष्ट करावा, परंतु या भाज्या नैसर्गिकरित्या पिकवलेल्या आणि रसायन विरहित असाव्यात. आहारात सर्व रंगीत फळे नक्की द्यावी, परंतु ही फळे देखील नैसर्गिकरित्या आणि रसायन विरहित आहेत ना याची खात्री करून घ्यावी. बाळाच्या आहारात सुकामेवा, कडधान्य,
नक्की असावे. बाळाला आपण कोणकोणत्या भाज्या, फळे, धान्य, कडधान्य, दूध आणि दुधाचे पदार्थ देऊ शकतो आणि त्याचे फायदे आणि ते कशा पद्धतीत देता येतील यासाठी सविस्तर व्हिडिओ आपण या चॅनलवर पाहणार आहोत. आहार चालू केल्यानंतर कोणत्या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवाव्या. बाळाला अन्न देताना ते पदार्थ व्यवस्थित धुवून आणि थोडेसे शिजवूनच घ्या, म्हणजे पचनाची तक्रार होणार नाही. स्वच्छतेकडेही लक्ष द्या. उघडे राहिलेले अन्न मुलांना अजिबात देऊ नका. हात स्वच्छ धुणे, घरातील स्वच्छता, स्वच्छ भांडी अशा गोष्टींकडे देखील लक्ष द्या. आता बाळ छान जेवण करत असेल तरी त्याला आईच्या दुधाची आवश्यकता असते, त्यामुळे बाळाला 2 वर्षापर्यंत स्तनपान द्या. मुलांना शक्यतो ताजं घरी बनवलेलं आणि सात्विक जेवण द्या. मुलांना कुठलाही पदार्थ देताना अगदी थोड्या प्रमाणात देऊन बघा. जर बाळाला तो आवडला आणि पचला तर तो पदार्थ त्याच्या आहारात समाविष्ट करा. आणि जर तो पदार्थ आवडला नाही तर जबरदस्ती अजिबात करू नका. काही दिवसानंतर परत तो पदार्थ थोड्या वेगळ्या स्वरूपात देऊन बघा. लहान मुलांना काही चवी आवडायला थोडा वेळ लागतो, परंतु काही काळानंतर त्यांना ते पदार्थ आवडतात आणि पचतात देखील. बाळाची हालचाल किती होते त्यावर त्याला भूक लागते, त्यामुळे कधी मुले कमी जास्त जेवू शकतात. खाल्लेले अन्न पचण्यासाठी मुलांना भरपूर खेळू द्या. सुजान संगोपन या चॅनलमध्ये आपण आपल्या बाळाच्या बाबतीत खूप लहान सहान गोष्टी जाणून घेऊ शकता. बाळासाठी आहार, बौद्धिक विकास, त्याच्यासाठी खेळ, झोप, मुलांची खेळणी, रोगप्रतिकारशक्तीसाठी काय करावे, गरोदरपणात बाळाची कशी काळजी घ्यावी, या सर्व गोष्टी आपण या चॅनलवर जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशीच आणखी नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या भागात भेटूया. तुम्ही पाहत राहा सुजान.